उभी ठेवूया चार माल लोड होता. काढतो ना झाडे टाका अशी रावायची नाही रे अशी रवतली मरे जाऊ द्या रावायची नाही रवतली माल लोडिंग चालू काम. घे तो पडात तो त्याचा घे ना तो भाटी पडतो. अशी टाकी तू तुझा परत या माझी बसता आई अशी उभी लागली का झाला नाही बसत नाही ना बसतो आरामात. 4 मोठे झालेले आहेत आपले. 4 मोठले आपले इलेले आहेत. आणि साहेबांकडे एंडिंग झालं थांब लायटर पण घेतलं. लायटर घेतलंय काय पैसे दिलं काय केलं. हा एंडिंग झालं पैसे देऊ गेले. एक नंबर काम झालेला. एक ग्लास काढ माझा. म्हणजे जी शॉपिंग आपली झाली आणि प्लस आमका गिफ्ट गावला. एक नंबर मजा येईल. परत एकदा बघा पद्मावती मेटल ह्या मी रिकमेंड करते आणि याचा नंबर पण मी देतोय परत तुमका. कारण एक नंबर हा माणूस सज्जन हा पद्मावती मेटल. ए बाबा पद्मावती वाल्या चल. आजच्या व्हिडिओची एंडिंग. व्हिडिओ घेतं. आता आम्ही पोचलो गोरेगावला आणि शॉपिंग आमची एक नंबर झाली. दिवस गेलो पुरो पण मजा येईल. आणि फर्स्ट टाइम आमच्या वांगडा संदीप होतो. संदीपाने बऱ्यापैकी मजा केली आणि बऱ्यापैकी डिस्काउंटमध्ये सामान आधी घेतल्यान. 300 रुपयाचा 400 रुपयाचा फरक पडलो. तो त्याचा एक्सपिरियन्स आमका त्यांनी शेअर केल्यान. आणि आता ट्रॅफिक असल्यामुळे यांची कुठली हवेत उतरूची लागता. कारण याच्या पुढे आता आपल्या पायात काय जवळ रवलेलो नाही. पुरे झाला मजा येते बरं. मग काय हरकत नाही. चला टाटा बाय बाय संदीप भाऊ. बाय बाय टाटा गुड नाईट. हां गुड नाईट.